विश्व कोंकणी वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकंदेवेचो मोगाचो येवकार. आमचे एक कृषी प्रधान जाल्ले देश. आमच्या गांवांत आनी पुरा कृषीच्या आर्थिकतेंत जानवरांचे एक विशेष महत्व असतो. गोरवा, शेल्यो, त्याच्या उपरांत कोंबडी, कुत्रे, मांजरा असे आम्ही पूर पोसीत असोच्यो. इनी एक दाखोवची प्रीतत इंगडच रीत असते. ही पूरा एक आमचे जीवनाचे एक अंग म्हटल्यारू चूक होईना. एक तर पूर प्रीत दाखवतल्या प्राण्यांस त्यांचे काहीतरी सांगावे म्हटल्यारू बोलू येत नाही. त्यांचे एक काहीतरी एक हुशार नाही होऊन दे, त्यांचे एक बेजोर दुःख खुशीचे एक संदर्भ असतो. तसं कैल्या टायमान तो त्यांचं कसलं एक बोलू येईनताना आम्ही त्यांचं बघवायचे तोंडात त्यांनी बघवायची बरे एक मूक संकेता मात्र. असले एक मनोभाव असलेल्या प्राण्यांस त्यांस हवेदल्ले बरे त्यांचे एक कसला मनात असा म्हणून आम्ही कळवून घेऊन त्याच एक आरैके करवेचे असाने त्या मस्त सूक्ष्म दल्ले काम असले एक कष्टाचे कामांत त्यांस तिनिंत तोडगिसून घेऊन प्राण्यांचे एक आरैके करीत असत. आज आमचे ಒಟ್ಟು सोयरी होऊन येयल्ली श्रीमती रेखा सतीश. त्यांचे एक सेवा कार्य कसले असा त्याचे एक पयणाच्या बग्गे आज संवाद करीत असा. त्या पयण कसे असता म्हणून तिला गीत विचारून घेऊया. रेखा अक्का, तुम्हाला या कार्यक्रमाचं स्वागत. आम्ही संवाद करूच्या आधी त्याचे एक दक्कल परिचय तुमच्या एद्रास हाडया. रेखा सतीश ही कलाई श्रीनिवास नायक आणि सुमित्रा नायक यांची लिंक. सतीश प्रभू ह्यांचं वारडीक होऊन हंडीर येऊन वास करीत असत. ह्यांचो एकलतो पोत संपत प्रभू शिकावणे करतो स्वा. ह्यांचे ರೇಖಕ್ಕचे ಶಿಕಾವಣೆ ಕಲಾಯಿ ಚಂದ್ರಮೌಳಿ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ, ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲಾ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ದೇವಸ್ಯ ಮೂಡೂರು आणि पदवी शिक्षण हिनी मणिनाल्कूರು ಕಾಲೇಜ್ ಅಂತ करून प्रस्तुत माविनकट्टे पशुचिकित्सालयांत वृत्ती करीत असत. आता रेखा आम्ही आता संवाद करताना सुरू एक विचारचे तुम्ही कसा येलो कामास तसं असं म्हणून सांगून आता इथे तुम्ही ऑलरेडी कामास दायत असो. एक कामास दाताना घर काम म्हणताना तर एक दिनचर्या कसे असतात तुमच्या? आम्ही म्हटलं सकाळी बेग उठवून माझे आमच्या बायकांचे काम असतात नॉर्मल. अडिगे ते काहीतरी काम असतात तसं करून मी मला एक 7 ಗಂಟೆ होताना पूर्ण तिंडी रेडी व्हायचंय. पूत माझ्या कॉलेज असताना रेडी व्हायचं. ಮಿಗೆ ಕೆಲವು ಟೈಮರ್ मी सकाळी एक माझे कृषी असताना दावण तोटाचे दावण सकाळी दावण एक दावण मेंटेनन्स पुरा करून मिगे यावेळेला मी काम असतात. तसे टाइम किती सकाळी ऍडजस्टमेंट दाल नाही तर सांजे दावण पुरा चिके चढ मला 4 घंटे ड्युटी एंड होते. त्याच्या प्रांत मी माझं काम दावून ते तोटांचं एक थोड्या वेळेस मस्त वेळेसर करू टाइम पुरा गावताने. मी प्रत्येक कृषीची जबाबदारी पुरा मी जाता निर्वाहिसो नसता. तसे घर कृषी आम्ही माझ्या याच्या कामाचे पुरा एकलाच करीत असा. त्यासो एक कसं म्हणतो आम्ही एक धैर्य म्हणणे एक मनोधैर्य हवे होता तसं पुरा काम करायचं. आता तुम्ही पशु इलाक्यात काम करायचं म्हणून सांगितलं आम्ही ते तुम्हाला कैल्या रीतीची जबाबदारी आणि पुरा असते? जबाबदारी म्हटल्यार आम्ही आता एक सकाळी दावून एक ओपन करून आम्हास पुरा हवेदल्ला बरी ते कसं व्यवस्था त्या कसं तरी क्लिनिंग प्रोसेस आम्ही जोडतो. त्याच्या प्रांत कोणतरी मेडिसिनास पुरा येत असल्यार त्यांच्या ह्याच्या विचारून कसलस काय त्या कैल्या समस्या कसला काय त्या सांगून आम्ही विचारून ह्या करून त्या हवेदल्ले टॅबलेट कसला त्या पुरा व्यवस्था करून देतो. आम्ही असं आम्ही आम्ही या करतो. मी डॉक्टर आयला प्रांत त्या जबाबदारी तो सांगतो. त्याच्याला विचारतात जे नाहील्या पट डायरेक्ट होऊन तुम्ही असे देस असे त्यांचं हे कर असे प्रकार तसे सांगतो. तसे मी कसं असेल फील्ड वर्क त्या असल्यावर जातो आम्ही. तुम्ही जातो आम्ही सकाळी एकदा ऑफिसास येऊन पुरा करून या करून मी त्यात आमच्या काहीतरी फील्ड वर्क देतात आम्हाला मस्त. मी मने भेट फील्ड वर्क त्यात मने भेट त्या प्रयत्न तसे करतो. आणि तो तुमच्या एक आस्पत्रेत पूर्ण जबाबदारी हो पूर्ण जबाबदारी असता. आम्हाला मेडिसिन आम्हाला कोडियाल सुन सीधा आमच्या ऑफिसास बुंटोळास येता तरी सुद्धा आम्ही पुरा आमच्या माझ्या बरीच बदल ऑफिसात मस्त जण असत आस्पत्रेंत ती पूर्ण एक ಒಟ್ಟು होऊन त्यास पूर्ण एक दिवस येवा सांगतात आमच्या डेटास तुम्हाला मेडिसिन आम्ही डिस्ट्रीब्युटर करतो तुम्ही येऊन नेऊन द्या आम सांगतात. तसे आम्ही पुरा देऊन घ्यायच्या काय करून घ्यायच्या पुरा आम्ही
तसे आम्हा साविदल्ली पूरा मेडिसिन आम्ही करून कलेक्ट करून हाडून आमचे हेंत हाडून पूरा सट्ट करून त्यास इन्वाइस देतात म्हटल्यार आम्हाला इश्यू करे रिसीव करू पुरा असता त्या पुरा या करू पुरा माझं इन्वाइस देतात त्या करतो ते प्रांत कंप्यूटर काम असले त्या करतो पूरा काम साधारण पुरा डॉक्टर नाही तर त्याच्या जबाबदार साधारण एकदाच्या म्हणता एकदाच्या तर डॉक्टरच्या आम्ही जबाबदारी घ्यावी होईतच नाही जबाबदारी होईत नाही आमच्या कवून त्यांच्या पुरा या त्याच्या काय या करतो सामा तर हे सर आम्हाच एक त्याच्या या बरी त्याच्या ठीक आहे दक्कला काम आहे फायनल म्हटल्यार आम्ही पुरा करे नाही डॉक्टर सांगा कर आता तुम्ही एकटे पुरा जबाबदारी आता सांगितलं नी असं पुरा काम असं तुम्ही काहीतरी तरबेती त्याला घेतलं तरबेती असता आमास असता ಪ್ರತ್ಯೇಕ ಪುರ ಸಪರಾಸತ आमास 21 ಜಾನುವಾರು ಗಣ टीम घातले ते म्हणजे प्रति मानेस दावनु त्यांच्या प्रति एक कसला प्राणी असत कसला या असता कृषी किती असता त्यांस किती ते एज्युकेशन असता त्यांस कृषी असता नाही कसला सांगून प्रति एक या असो आमास एक प्रश्नच एक आमास पूर एक आमच्या ऑफिस बंटोळांत मी ते एक आमास आमच्या डॉक्टरांच तरबेती करतात त्याच्या प्रांत आमास त्यास एक ऍप देतात त्या ऍपांत आम्ही हवेदल्ल्या बरी कैला कसं करावं सांगून देतात तू आम्हाला एक घरा जाऊन आम्ही मोबाईल नेऊन त्या पुरं फीड करून आम्ही या करून लास्ट मी आम्ही सबमिट करतो गव्हर्नमेंट सबमिट करतो त्या एक असा निघे एक आम्हाला ऍप म्हटल्यार ह्या आता एक गौरवास आता एक तुम्ही बघून असो फिरत एक टॅग येल्लो एक टॅग असतं त्यांचं 12 नंबर असतात त्या 12 नंबर म्हटल्यावर आम्हाला मनुष्याच कसं एक आधार असाय तसेच त्यासो एक आधार त्या आधार आम्ही या करावं झालं त्यासो एक आम्हाला ऍप असा त्यासो आम्हाला ऍपास एक तरबेती देऊन तुम्ही आमच्या तरी एक गाय या केल्यावर आधीपुरा आम्हाला ऍप एक बदल होत्या म्हणजे घाल एक गाल्याच्या टॅग नंबर त्या गाल्याच्या त्यांचे आधार मोबाईल नंबर गाल्याच्या ह्या करायच्या पुरवत्या आता त्यांनी तो चेंज केलाय सा म्हटल्यावर रजिस्ट्रेशन करताना गायचे फोटो व निघे त्यांचं ओटीपी जाता त्यांच्या लगे ओटीपी घेऊन आम्ही करावं आमचं एक नमन गायचे आधार नंबर असं गायचे का आधार काहीतरी मिस झाली सदाला त्या आधार आम्ही नेऊन आमच्या एक ऑफिसास देवतो नाहीतर आमच्या लगे हाडून द्यायला रो आम्ही आमच्या त्या ऍपांत घालून कोणास येस काय ते सांगून म्हटलं कोणाची सांगून एक कन्फर्म होता तर येस सांगू कोणाची अमक्याची त्याचा मोबाईल नंबर वाजता हवं त्याला कॉल करू होतो अमक्या तुमची गाय मिस झाली साहेब तसं काहीतरी कॉल करून केलं त्यासाठी आधार या करायच्या आता तू गायचे एक आधार त्या म्हटलं या आता आधार असायला या गुर्तो पूर जानवरांसो असताय नाही केला गायांस मात्र आम्ही बघतो ते कानास तू सांगितलं बरे केला गायांस आम्ही बघितलं नाही तसं त्यानंतर येऊन आम्ही घालून असतो केला पडून जातात काहीतरी तोट आणत इथे गुड्यावर कसं बांधून असल्यावर ऑलरेडी पडून जातात तसं होऊन असल्यावर आम्ही घालायचे नाही आमच्या म्हटल्यावर दुधाचे डिप्पेचे असतात ना MPCS तेव घालतात तेव घालवत त्यांचं परमिशन आम्हा सो घालवत आम्ही आता नाही सांगितल्यावर हवे झाल्यावर आम्ही करून देतो तसं या करून या करत आम्हाला आता तुम्ही एक असं दाताव नाहीतर घरा दाताव कसं असल्यारो एक जानवरांचे एक हुशार नाही होता नाहीतर तसं त्या कसं तुम्हाला कळता कैला रीतीन तुम्ही गुर्तीस त्यातल्यार आमास केलो थोरले कायल्याचे पग्गे पुरय असता ना आमास ऑलरेडी येऊन असता सुत्तोळे एमनेक येऊन असता तेंतू अमके गोरवांस आता या टायमार अमके कायले येतात त्यास लसिकेव देतात गुणरक्षण पुरा सांगतात त्या कसे त्यास या होता मी तुम्हाला त्याच्या या पुरा कसे असता एक सिस्टम कसे काय ते सांगू तसे प्रया करून या करतात तसे मी केला दककले पुरा असल्यावर आम्ही मेडिसिन या देऊन तसं देऊन गायांस आमच्या घरच्यांस गायांस हुशार नाही म्हणून कळता म्हणजे 2 असोच्या बरे नाही म्हणणार त्यात तो हुशार नाही तसंच तो हुशार नाही कसं म्हणता ना कसं म्हटलं आम्ही छानतो त्यांच्या लागे ते म्हटल्यावर आता ताप पुरायला रामास पुराता एक तारा दुःख ते असं असते तसं त्यासू काहीतरी एक पाय ओढून धरायचं मी काही खाव्याच्या उन्या करायच्या
तसल्या पुरा परिस्थिती असता हा होय. आम्ही त्यास करेक्ट विचारतो म्हणजे वांग म्हणे ऊन असायचं बघा तसे असं पुरा या करून आम्ही या करतो वय बा आता तू सांगितलं आम्ही ते इथे जाताना गोरवांस पुरा आता तू मने मने बेटी कसं लासा म्हटलं इथे तुमचे एक त्या कसं करतात या इकत्या गावांत इकती गोरवा असत इकती कोंबडी असत इकती शेली असत त्या कसं कळता तुम्हा असं त्यांच्या त्यात आम्ही गणाती काढतो ना आता परत जानवर गणाती केल्याचं ना केलं सोनी हा तेंतूत आम्ही इतके इतके असं सांगून ह्या करतो म्हटलं रे प्रति तुमचे एक आता कसं 5 वर्षास एकदा 5 वर्षास एकदा 5 वर्षास एकदा गणाती काढीत असतो आता तुमचे एक आस्पत्र्यांत इकत्यात जागेच्या मिती म्हण असताय तुम्हाला गव्हर्नमेंट असून एक गव्हर्नमेंटचा जागो सांगून असतो इथे जागे बितुरली गाय मात्र तुमच्या ग्राम देतात ग्राम वाईस देतात आमचे असं 4 ग्राम येतात 4 ग्रामाचे 4 हे म्हटलं आम्हा सहाय्यक येऊन एक पशु सखी नाही सर ती पंचायत असून नेमका केले ऑलरेडी कृषी सखी पशु सखी आम्हाला पशु सखी येतात ती सेन्सस काढून आम्हाला काहीतरी माहिती हवी ती प्रति महिन्यांत 10 येतात त्यात मी विचारलं त्यांच्या लागे आम्ही आम्हाला चोरी माहिती हवी झाली त्यांच्या लागे विचार की प्रति मनेस बेटी करून दावणी या करून येऊ त्यांचं परत गणाती घातले त्याच्या वरतो त्या संबोल गावसो झाले कसं तरी या करावे झाले रे इथे आम्ही गेलो तही गेलो आम्ही त्या पंचायत तही ते पुरं मस्त करे दावे असतात तालुका तही ते पुरं मस्त दावे असतात त्यांचे मी तो आम्हाला हेल्प होता आम्ही दावून हवे झाला आम्हाला आम्ही माहिती म्हटलं तुम्हाला 4 ग्राम देतात 4 ग्राम असतो मी दावून घरा किती किती असत जानवर कैला रेटीचे असत म्हणून सांगून कानिस मारी काढता तसं झालं मी तुम्हाला कळतं एकटी गाय असत प्राणी असत त्यांत मी विचारलं आता तुम्ही आम्ही आता एक बोलताना तुमच्या तोंडात आलं बरं आम्ही गोरवांच्या विषयी मात्र ऐकलं आता ಕೆಲವುकडे शेल्यो पोसतात नाहीतर कोंबडी पोसतात त्या ಹೊರತು इंगड केलं तरी तुम्हाला एक साಕು ಪ್ರಾಣಿ म्हणजे पोसल्य प्राणी नाहीतर एक आम्हाला आर्थिक उत्पन्न एक सहाय्य व्हायचं सर केले तरी तुम्हाला प्राणी लावली असत प्राणी म्हटल्यावर आम्हाला ऑलरेडी गोरवा त्याच्यापर्यंत या हंदी असत आडू असत त्यांचं पुरा हे असतं त्या साला सौलभ्य प्रयत्न येतात गव्हर्नमेंट असं वय दसे प्रयत्न डुकार डुकार पोचतात तुमच्या या साधारण केला पुरा आम्ही सत्य शेल्यो कुरी कुरी आडू पुरा केला कोंबडी येतात तुमच्या मांजरा कुत्रे वय त्या तरी मांजरा कुत्रे तरी आम्ही कुत्रे तरी आता एक व्यार असो ते एक यूज करतात पोरा ऐकवायची कुत्रे पोसायचे मस्त कुत्र्यांच्यात एक बिझनेस करताना असतात व्यापार कोंबडी होत असत फॉर्म करणं वय कोंबड्यांच्या कोंबड्यांच्या तुमच्या आरोग्य इलाक्यात तुम्ही त्या फॉर्म आम्हाला म्हटलं आम्हाला काहीतरी असलं मात्र येवायचं नाहीतर नाही कोंबड्यांच्या येतात आमच्याच येतात वय आता घरात तुडी पुरं पोसित असल्यावर त्याचा ओकात हवे तसं फॉर्माच्या परत त्यांच हवे झालं ते तोदा घिसवून देतात वय आता तुम्ही बोलताना मस्त एक मस्त अनुभव असतो बरे आम्हाला आता कळता झालं एक तुमचे एक या वृत्तींत तुम्ही किती वर्षापासून काम करीत असो मी म्हटल्यावर एक 10 वर्ष झाली ह्या पावटीस एक 10 वर्ष झाली एक 3 वर्ष मी डॉक्टरान मला त्याच्या हातासून संबोल देऊन मला काम करत होतं त्याच्या प्रांत एक 4 वर्ष होताना डॉक्टरांनी सांगितलं असे तुम्हाला एक गव्हर्नमेंट असून एक हे असता त्यास तुम्ही एक अप्लाय करा तुम्हाला त्यांचं काम म्हणजे आम्ही या करा नाही त्यांच्या संबोल या होतो म्हटलं तसं आता त्या होऊन 7 वर्ष झाली तसं त्या 3 वर्षांनी 10 वर्षाच्या अनुभव असता म्हणजे 10 वर्षाचा अनुभव म्हणलं तर दुखलं नाही मग एका वर्षात तर साधारण गायस बघवायचं तसाला पुरा यावं नसतं 10 वर्षांना ऑलमोस्ट एक्सपर्ट तसं सांगतो आता आम्हाला सुद्धा एक घरच्या बायको होऊन असताना आम्ही असं बाहेर एक तुम्ही आता म्हणलं मने बेटी व्हायची आणि तो बाहेर बोव्या आणि प्रमस्त तप्ता किती म्हटलं केला पोटी तुम्हाला दूर दूर दावे असल्यावर तो संचे बेगीन काम मुग्दावल्यावर तुला घरा येताना वेळ होत असेल पूर संदर्भांत तुम्हाला एक गवंच्यांच्या होऊन दे घरच्यांच्या होऊन दे एक कसा सहकार कसा असतो
ಹಾ ತೊಂದ್ರೆ नाही गावचे होता आम्ही नाईन तर काहीतरी आम्ही एक बाई म्हणजे काहीतरी हुशार नाही नाईन तर काहीतरी अर्जंट एक रोज घालतो जाल्यारो आम्ही नाईन साठला विचारतात ते नाईन तर डॉक्टर्स कॉल करतात डॉक्टर ते असं मेडिसिन मेडिकल त्यांच्यासून देतो वय वय मी नाईन तर काही गडबिडी करीत नाही कल आयलो अंतो तुम्ही नाईन तो नी तसे आद आयलो असं आम्ही आम्हाला काहीतरी असल्या मेडिसिन दिया आम सांगून मग सांगतो मी केलं सांगतो काही किरकिरी पर काही असं मस्त या करतात वय मी असं घरचे होत असेल तर काय प्रॉब्लेम नाही आता माझे यजमान असतात असं ते असताना हो. काय या नाही ते मी कैलास तू पुढे जाऊया तसं पाठी पुरा रवे नाही कामा दल्ल्या बरी या कर सांगून मला पुरा मस्त सहकार पुरा केलंय मग आता त्यात तू गाडी पुरा शिकवणं करून सांगितलं आणि मी मला मस्त हेल्प झालं त्याच्या ಬಗ್ಗೆ आता कसाला फील्ड वर्क असता गाडी गाडी पुरा वय वय काही धावणं पुरा या करून पुरा यावे होता वय वय त्यांचा सपोर्ट मस्त उत्तम आला वय बा मी घरचे ತೊಂದ್ರೆ नाही मामी पुरा ಒಟ್ಟ असता ನಾವು वय वय आम्ही ಸಪರೇಟ್ असता वय झाल्यावर आता माझे पुताच्या सपोर्ट पोट असतो असल्यावर दाम सांगून आम्हाला कोणीतरी एक पुढे दा म्हणून सांगायचं ना आम्हाला एक त्या धैर्य येतो काम असतोय मला यावे हो ऍक्च्युअली माझी बहीण माझ्या धीराच्या बाईले एक वर्ष काम केला त्याच्यापर्यंत प्रेग्नेंट झालं त्याचे झालं तितक्या वेळा तिने सांगितलं मी या काम सोडतो म्हटलं तितक्या मी डॉक्टर्स कॉल करून मी म्हटलं सर तिने सोडायचे झाल्यावर मी येतो मी येवते माझे झालं सा तेच तू ये बघ्या त्याचे प्रांत माझी जर्नी स्टार्ट झाली हो ना तुमच्या दिराच्या बाईले कसाला नाव ती सुमा सुमान आणि तो ती घरचे पुरच एक सपोर्ट तिला सोडताना म्हटलं कोणतरी बदल सारावायचे असं मी एक सारावल्या रे आता तसे मला सारावल्या ना त्याच्या मी एक सारावल्या नाही मला एक माझ्या जीवनाचे एक आधार झालाय आणि मस्त आता आम्ही साधारण बघित असतो आत्ता एक थोड्या समयाने इडी काही बघितलं खांबळाचा विषय ऐकत असतो आम्ही आता खांबळा ते रेडी असतात ना तुम्हा तेही आता धावताना होऊन दे तसं कसं तरी एक अचानक होऊन रेड्यांस काहीतरी हुशार नाही झालाय काहीतरी एक हात पायांचा अवघड झालाय तसले टाइम असतो तुम्हाला साधवतात ते तुम्हाला कसं रीत तुमची एक ते डीसीचे ऑर्डर नसता तुम्ही प्रति कांबळान तो तुम्ही या ते हव्या म्हणा तुमच्या किट पुरा घेऊन तुम्ही रेडी हव्या ते कसं डॉक्टरांनी आम्ही असतो प्रत्येक ऑर्डर असतात आमच्या डीसीचे ऑर्डर देता त्या म्हटल्या मी त्याच्या मागे बोलत नाही झाल्यावर एक चूर होऊन सांगतो एकदा खांबूल पुरा रोयचं सांगून पुरा त्या टायमार मारून का मग तसे पुरा त्या टायमार पुरा मास तिने ड्युटी घातली त्या टायमार स्टार्टिंगार आम्हाला म्हटल्यार एक सर्टिफिकेट असं सिग्नेचर घालणं उतरवत हो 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 म्हटलं रेडी उतरवतो काही फॉल्ट नाही सांगून या करून डॉक्टरांनी सील घालून त्यांच्या सिग्नेचर घेऊन मिग्गे उतरायच्या ह्या होत्या त्याच्या प्रांत मिग्गे त्यात ह्या झालं एक वर्ष मांत्रे असं मिग्गे आमास काहीतरी ट्रीटमेंट आमास येताना त्या जाऊन त्या व्हायला तसे होऊन मिगे आम्ही आमास किट्ट पुरा नेऊन जाऊन त्या सावेदाला व्यवस्था काहीतरी तुम्ही येऊन विचारल्यार नाहीतर या केल्यार आम्ही म्हटलं ह्या देतो टॅबलेट त्या कसं त्यावेदर मिगे एक्चुअली थोरले पुरा इंजेक्शन तसं देवाच्या लसिके पुरा देवाचे असल्यार नाही तर आमास कला तर डॉक्टर असतात तुम्ही कांबळ व्हायचे आम्ही हवेत दिस म्हटलं ते एंडू इसर हवेत आम्हाला 60 शनिवार आणि आदित्यवार 2 दिवस असतात आदित्यवारच असे तर मुग्ध सर आम्ही रोव्या आता विचारित नाही एक्चुअली होणं स्टेट बरे म्हटलं डीसीचे ऑर्डर त्या समज शिफ्ट वाईस घालीत असत दिसा आम्ही असल्यावर एक डॉक्टरांनी आम्ही पुरा असल्या झाल्यावर रात्रीच मेल घालतात होय रात्रीच बदल असतात होय मी आणि त्या माझ्या बहीण काक्या पदावच्या म्हटल्याने तेव्हा माझे बरेच आस्पत्रेत असता कोण काक्या दिव्या त्या मी दोघा जण या करतो आता माझं नेक्स्ट आता शनिवार ऐकतारी नाव आमच्या बंटोळा कंबला आणि तुम्हाला कांबळ बघा गावता एक एन्जॉयमेंट होता आस्पत्रेत बसून बोर होऊन असताना ते 1-2 दिवस आम्हाला चीक खुशी होते खुशी हो मनात एक जणांची खुशी ते प्रमताना आता तुमच्या कांबळांत
तुम्हाला काहीतरी तुम्हाला एक चिकित्सा द्यायचा अवकाश गावल्यात आहे नाही चिकित्सक गावतात चढून डॉक्टर देत असतो देत असतात असतात आम्ही म्हटलं हुशार नाही व्हायचं लेट होऊन जातो म्हटलं आम्ही चिके ऑफिस वय, काम करून. शनिवारी आता तर एक सकाळी जाऊन असतो आम्ही एक 11 गंटेपर्यंत आम्ही जातो त्याच्या इड्यांत काहीतरी चिकित्सा असलं तो करतो वय वय समा समा आता आम्ही जानवरांचे बोलीत होतो जानवरांत आता पूर आम्ही बोललो ना साकू प्राणी पोसली तसली वय वय आता आम्ही साधारण या तोटाच्या साईड गुड्याच्या साईडने ऐकताना चढीतून आम्ही ऐकतो बघतो काहीतरी पोपळा नारलं पुरा मांकडाने काय येणं त्याच्यापर्यंत भाताने पुरा नावीला येऊन खाऊन जातात तसला पुरा ऐकलो आता तसल्या टाइमवर तुम्हाला काहीतरी म्हटलं रे काडू प्राणी आता मांकडांचं काही पोसत नाही मग त्यांच काहीतरी हुशार नसताना नाहीतर गाय दल्ले नाहीतर कसे तरी पाक राहून देत काही झाल्या रो पोसा नत्तल्ली प्राणी तुम्हाला काहीतरी आईलीन सध्या तुमच्या आस्पत्रेस म्हणे आमच्या आस्पत्रेस म्हटल्यार ಎದ್ದೊಲ್ಸ ರಾಯಿಲ್ ನಾಯ್ಸತ್ತೆ आणि आईला ट्रीटमेंट करीत नाही आमच्या तू व्हायच्या बारी करतो म्हणजे आमच्या मेन आस्पत्रे बंटोळा ಅಂತ असतात ते म्हणे काहीतरी नेऊन पुरा या करू असते म्हणजे आमच्या लोकाला असं काही आईल्यावर त्याच काहीतरी आवाज झाल्यावर चिकित्सा देव होतो काय तुम्हाला या नाही त्याला गावत नाही ते काढू प्राणी गावत नाही तर नाव ती प्राणच बघताना धावतात आंकडावत असत मग बघताना तू वर धावून प्रभास तसं नाही म्हटलं गाय दल्ले तुम्हाला काही गवडली नाही अनुभव झाला नाही अनुभव काही झाला नाही आता सरकारांसून आम्ही एक साकू प्राणी आता गोरवांसून दे कुत्र्यांसून दे शेल्यो तसं प्रासताना त्यास एक कैलं तरी सौलभ्य असतात त्या प्राण्यांसू म्हणून सांगून असा म्हटल्यार गोरवांस असा शेल्यांस असा मगे डुकरांस पुरा कोंबड्यांस म्हटल्यार कोंबड्यांस तिने म्हटल्यार सरकाराचे एक इत्तळकू साकानिके सांगून घरा साहेब आम्ही सोडून त्यासाठी गव्हर्नमेंट असं एक 10-15-20 पोरा देतात ती आम्हास घरा या करून या करवात गव्हर्नमेंट त्यात या देतात साला सौलभ्य असा मिगे विमे करतो म्हटल्यार काहीतरी इन्शुरन्स काहीतरी आकस्मिक या जाल्यार पुरा गव्हर्नमेंट मी आता आमच्या सोसायटीसून बँकांसून किसान क्रेडिट कार्ड केले आता कृषीचे किसान क्रेडिट कार्ड म्हणून असं तसं गव्हर्नमेंटचे किसान क्रेडिट कार्ड केले तेंतू असल्या गौरव पोसू आम सांगून इतके आम सांगून देवायचे बड्डी राहता साला ಬಡ್ಡಿ ರಹಿತ ಸಾಲ 0% ಬಡ್ಡಿ ಅಂತ ನಮ್ಮ ಸಾಕಣೆ ಕರೆ ಸೌಲಭ್ಯ ಎಂತೂ ಮಾತ್ರ आमच्या बँकांसून मात्र मिगे आमचे इंतूसून येतात सरकार आमच्या इलाक्यासून येतात त्यास गव्हर्नमेंट एक 30,000-50,000 त्या लेखार पुरा येतात तेंतू SC ST ಚಾನ್ಸ್ 50-50 असतात ह्याच जनरलाचे 30% ಮಾತ್ರ ಊರಲ್ಲೇ ಬಾಂಧವ್ಯ SC ST ಚಾನ್ಸ್ 50% फ्री 50% त्यांच याकेला बांधल्यावर झालाय तसं कुरी साकाणे आडू साकाणे काय पुरा मस्त सौलभ्य असतात तुम्हाला साला देवाचे होऊन दे विमे होऊन दे कारवे म्हटलं त्या आम्ही या करून त्या दावेच्या ऍक्च्युअली असत बँक असत त्याला रामास येता आम्ही या करून मी त्यांच्या खैला बँकांत अकाउंट असा त्या अकाउंटास येऊन पडतात तसे त्याच्या प्रांत तिने बँकाच्या अनुसार त्यांचं लिंक होऊन आता ही माहिती पुरा तुमच्या आस्पत्र्यांत असायचे इंगड आता तालूक पंचायती ಒಂದೇ ಸೊಸೈಟಿ किनतरी तसं प्रदेतात आहे तुम्ही देवेचे ते नाही आमच्या इलाक्यांसून आयल्यावर तसे असतात मिगे तालुकांसून आयल्यावर बंटवाಳ इडी बंटवाळ तालुकूस 1-2 स्कीम असायची तसं ती म्हटल्यावर त्यास 1-2 स्कीम असल्या मस्त जण घालून असतात त्यांचं कन्फ्युजन होतात मी गे लास्ट असं चीटी काढणं कसं तरी काढून एक दोन असल्यावर कोणाच तरी म्हणजे तालुक्याचे स्टॅन्स द्यावं आम्ही त्या अर्जी देतो आम्ही करूचे पुरं सहाय्य करतो म्हटलं कसं आयल्यावर स्कीमाचे पुरा आम्ही फिलअप करून त्यांच्या करून पुरं देतो मी त्याच म्हणून सांगून बदलत असा त्याच कोणास या करू पास करू त्या सांगून त्या कमिटी पर बदलत असते आता तुम्ही विमा सौलभ्य एक बोललो गायांचे असता ना आता इथे विमा सौलभ्य
तुम्ही तुमच्या आता पोसली कैली प्राणी असत ती केला पावटी मरतात केला पावटी हुशार नाही होता केला पावटी चोरून दावेचे असतात आता त्याप्रमाणे मस्त ऐकलं आम्ही बघत त्याच पुरस विमा सौलभ्य एक लागू होत आहे नाही त्या काहीतरी आकस्मिक मरण झाल्यार या झाल्यार त्या म्हटल्यार पोस्टमार्टम करू असतात डॉक्टरांनी येऊन पोस्टमार्टम करून आमची गाय होई असं असं तिने इन्शूर केलं विमा केले त्या तसे होऊन ती गाय मेलीसा त्यास इतक्या ह्या घातले तिने विम्यांत तसे होऊन त्यास इतकीच गाव असं विमा मगे काहीतरी चोरून पुढे गेल्यावर त्यास काय ते खरं रामास ते प्रूफ नाही ना काही अंतू मेल्यार मात्र मेल्यावर काहीतरी ऍक्सिडेंट तसं झाल्यावर त्या पोस्टमार्टम करूनच वय वय अंतू मेल्ला टिकेट देतात डॉक्टरांनी त्याच्या प्रांत त्याच्या बग्गे या केल्यावर झाल्या वय वय आता प्राणी अनसनी पोसीत असतो आता गायो हट्टी ಅಂತ बाहेर असतात नाले ते कुत्रे मांद्र ಕೆಲವಕಡೆ कोंबडे मी ಕೆಲವಕಡೆ ಏನ್ बघतो सोसोंच मोला त्या देखील घरा भितरच असतात तसलं एक संदर्भांत एक कैली आम्ही एक ಮುಂಜಾಗ್ರತಾ क्रम आम्ही एक करून घेवतो म्हणून सांगणं त्यात घरामटल्यार भितर आम्ही पोचले कैला प्राणी भितर ಒಂದೇ बाहेर ಒಂದೇ गोर ಒಂದೇत कुत्रे ಒಂದೇ मांद्रा ಒಂದೇत कैली साकू प्राणी कसला असल्यारो त्यास एक रेबीस इंजेक्शन नेता त्या रोगनिरोधक आहे हुच्चू नाही रोगनिरोधक आहे त्यात तो आम्हा सावधाल्यार देवात या वर्ष दोल्यार चुक्कोडू म्हणा नाहीतर आम्ही पोचले असं इंजेक्शन द्यायला नाहीतर आम्हाच चावल्यार आम्ही ट्रीटमेंट घेऊ त्याच्यावर तू त्यास या करावं मी त्यास काहीतरी रेबीस अटॅक झालाय साहेब सांगून आम्हाला बोलतो असं नाही तसे होऊन मस्त या करून घेऊया मग समय समय काला या करून इंजेक्शन प्रदीप सांगून आम्ही या करतो आम्ही कॅम्प करतो कॅम्प करता रॅबिस कॅम्प करतो मी गोर रॅबिस कॅम्प करून आम्ही एक पंचायताच्या ಒಟ್ಟು मिळून त्यांच्या सहकारांत आम्ही करतो आणि एक आम्ही रूट करतो अमक्या अमक्या रूट ಅಂತ अमक्या पॉइंट असं नेऊन आम्ही ऑटो करून देतात रिक्षा त्यांतू अमक्या पॉइंट घालून असते लाईन अशी एक अमक्या पॉइंट ते नेऊन आम्ही या करतो रोवतो ते कोण कुत्रे हाडतात त्यांचं फ्री होऊन लसिके फ्री लसिके रॅबिस लसिके गव्हर्नमेंट फ्री होऊन देतात फ्री होऊन देतात आता गायांसो तसं गायांसो असा गायांसो चढवून देत नाही जाल्यार देवे सांगितले डॉक्टर देतात मी कुत्र्याच आम्ही प्रतिपावटी करतो विधी नाही पुरा म्हटलं तुम्ही रेबीस रेबीस आता गायांस शेल्यांस आणि पुरत होतो देवतो काही या नाही त्यांच्या इष्ट घरच्यांचे असल्यावर आम्ही देवत वय आणि तो मनुष्यांस देवाच्या बरीत तुले नॅकरा असताना बघ वर्षाचं इंजेक्शन देवाची असतात तसं असतं कुत्र्याचे पोरांसो असतात वय वय अंता वय देवाचे बूस्टर डोस तसं केला पुरा या असतात म्हटले चुक्कोड जातीचे कुत्रे पोचतात त्यांच्या लगे प्रमस्त त्याच प्रमस्त ते या करीत असतात तसं ते पूर्ण ट्रायपो या करून असतात देतात आता तुम्ही असलं एक पशु इलाख्यास बायका दायत नाही काम मला भारी उन्हे आम्ही बघत प्रकार या एक कामाच्या बघे तुमचे एक अनुभव कसाला अनुभव तर काही त्याने कोण दायत नाही मी म्हटल्यावर मला तिने त्यातच मग सांगितलं सोडवायच्या कारण असं मी सेरावलो मला फस्टास मला एक कसले बॉम्ब होईत होत्या मिगी मला एक मला इष्ट झालंय मला मस्त इष्ट झालाय म्हटल्यावर मला एक फ्री होऊन बाहेर एक 4 जणांच्या मध्ये मस्त अनुभव होतो या होतो मी जनांच्या सहकार आहे पुरा मस्त या असतात आणि कोणाच्या घरा गेल्यारो हे आले ये काय ते कसला काय ते मस्त क्लोज होऊन करतात माझ्या तसं म्हणजे मला ते इष्ट झालं मस्त माझ्या कामाचे तुम्हाला मस्त इष्ट झालं तुम्ही या करी आम्हाला एक जनांच्या सपोर्ट असा एक जानवरांची प्रीत होत असे गावते म्हणून तुम्हाला इष्ट व्हायचं त्या काम कैला आता तुम्ही कैला जानवर असं बघता ती प्रीत करतात नाही हॉस्पिटल असो केला कुत्रे त्या घेऊन येतात आम्ही प्रत्याची
म्हटलं दूर सुनत अगे या करीत त्या ऐकल्यावर त्या म्हटल्यावर आमचे या आम्ही दाव होतो आणि एकला चमताना आम्ही दाव तसं म्हणून आम्ही या करतो त्या मला तसं म्हणून चिके चिके इष्ट पुरा झाला त्या काम तुम्हाला इष्ट झालं मला आताच्या दिवसानच मला एक जीवन असो आधार झाला वय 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 आता तुमच्या पतीच्या कालानंतरच झाल्या मस्त आधार झालाय वय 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 तसं मी मस्त मी सुलभ काम काही या नाही माझ्या टायमिंग असं मी आमच्या डॉक्टर जॉ असल्यावर पुरा देतो म्हणजे आमचं ते मग असं पासू सारखे म्हटलं मी नाही तर ती येऊ आता त्यांचं ताज मी आता त्यांचं तसं आहे आणि तू या काम बायकांनी करवायच्या नाही म्हणवायच्या बरी नाही करू होतो करू आता ती पासू सारखी नसत आता त्यांसो आणि ट्रेनिंग देऊन त्यांसो या करतात नाहीये बायका होता मस्त तो फील्डांचं ऐलीच महिलेसो या काम त्या काम या काम नाही काही काम करू होतो हे सांगतो काम करू आता चिकोड आता आम्ही घरा एक कुत्रे मांजरांसानी गायांसानी पोसीत असतो ने तसल्याच तुम्ही कसला माहिती द्यावी इष्ट पावतो त्यात माहिती म्हटल्यावर आम्ही आता आमच्या डॉक्टर लागी सांगतो या डॉक्टर लागी येऊन ते पुरा सजेशन विचारून दावतो केद्दो या करतो तुला फोन कॉल आणि तो विचारू होत नाहीतर आम्ही हॉस्पिटलात असताना डॉक्टर असताना येऊन त्यास कसला प्रकार करू आता काय ते सांगून त्याच्या लागी त्याला पुरा माहिती विचारून ಮುಂಜಾಗ್ರತಾ ಕ್ರಮ ಹೋನು त्या सावेदला लसिके त्या पुरा घेवा तिंडी फुड आणि फुड पुरा कसं लावायचं तेव्हा माहिती ते देतात याच्यावर माहिती पुरा आमच्या डॉक्टर कसल्याच्या ह्याला कायल्याच्या कसल्याच्या बघ्यावदाला रो एनी टाइम केद्दो ते या करतात देतात म्हटल्यार कोण प्रपोजतात ते सदा आस्पत्रास येऊन द्यावे मी पुरा त्यात येऊन पोचल्यास पुरा येऊन एक आमच्या प्रसंग इलाक्यास येऊन पुरा विचारून त्याच काही ट्रीटमेंट केलं चुकडून माझ्या नाही रे काका आम्ही थोडे फोटोज आणि कलेक्ट केले असत तुमचे ते जस्ट दाखवतात कसं आहे म्हणून सांगून तुम्ही सांगितलं माझ्या फॅमिली फोटो 1 वर्ष झाली या फोटोस ओणीच्या जिल्ह्याच्या ಪನಾಯನಂತ ಕಾಡಲ್ಲ ಲಾಸ್ಟ್ ಫೋಟೋ ఉంది సతీషన్న పూత సంపత్ मस्त कालूबाई लसिके गव्हर्नमेंट असून येताने त्या कालूबाई लसिकेस मस्त तरबेती देऊन इंजेक्शन देऊ या करवायचे तुम्ही दावेची घराघरा होय मने मने भेटी काही गौरव असले करे मात्र दावायचे त्या गौरवाच मात्र असं तर मी इंजेक्शन द्यायचे ऍक्च्युअली लाईक या आमच्या गोपूजे दीपावली टाइमवर गोपूजे असताना तर प्रति आस्पत्रेंत गोपूजे करावे सांगून यायला सरकारांचं यायला तसे आम्ही तर तुमच्या डॉक्टरांच्या तो एकाच पूजा करीत असा तसे मी चिके हेल्प करीत असं तस केली पाहू गोड पुरा देऊन या करून एक माल पुरा घालून आरत पुरा करून ते गोपूजे केलं आम्ही सांगूच आता तोंडेनतली पाणीदार त्या गायास आम्ही एक देवाच्या स्वरूप बरेच आराधन करतो या काम बोलो मग कामलाच्या ಬಗ್ಗೆ मग सांगितलंय ना तसं कामला आणतं पुरा या आम्हाला ड्युटी असते तर ऍक्च्युअली एक फोटो काढलो म्हटल्यावर एक काढीत असत मी त्या माझ्या वहिला हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटल माझे काम आहे या मेडिसिन तर त्या कम्प्युटर वर्क करताना एक फोटो काढलो त्या मेडिसिन चट्ट करून एक खुशी होता एक दूर जबाबदारी पुढे दाखवलो तुम्ही चट्ट करून होता आता रे काका तुम्ही त्या वेळेस येऊन तुमचे एक कशाला काम असला काम त्याचा एक अनुभव तुम्ही आमच्या वाटून घेतलास तुम्हाला मस्त धन्यवाद मला इथे विश्वकोंकणी या ठिकाणी प्रतिबिंब हे असं एक या मी मस्त बघित असतो तुमच्या प्रोग्रामावर प्रतिबिंबाचे मस्त जन असं असतात आज मला साधून एक या केलं त्यांना मला एक खुशी मी एक त्या परिसरात होता मला एक 4 जणांच्या यास तुम्ही एक दिसवलं तसं मला एक बारी खुशी झाली तसं मी तुम्हाला पुढे एक धन्यवाद या करतो धन्यवाद एक पवित्रदल्ले पुण्य काम श्रीमती रेखा ही करीत असत एक रैतांस कृषिकांस एक आधार होऊन गौंच्यांस एक सहाय करीत आणि तोंडेनतल्या जानवरांस त्यांचे एक मनोभाव कसले म्हणून सांगून त्या सावेदल्या रीतीचे एक चिकित्से होऊन दे आरैके होऊन दे करवेचे काम
एक श्लाघनीय वयतस असले असं सांगित आम्ही बायसरीत असा पोरांचो आभार.